आपण आज चॉकलेट ट्रफल केक बनवणार आहे. ते का आपण कसं सजवूयो कसं बनवायचं आहे तो तुम्ही बघा आणि व्हिडिओ नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. चॉकलेट ट्रफल केक हा केक तुम्ही क्रिसमसमध्ये जेव्हा तुम्हाला पाहिजे घरी कोणीही बनवू शकता. त्याला बीटरची वगैरे काहीच गरज नाही. दीर झोपेतून उठली आहे. गो दीर झोपाचा नू जास्त उठ. दीर हँडशेक कर. नमस्ते नमस्ते, माझं नाव गीता. आज आपण चॉकलेट ट्रफल केक बनवणार आहोत. मी गॅस ऑन करून कुकर प्रीहीट करायला ठेवलाय. आपण चॉकलेट प्रीमिक्स घेतलंय. केक शॉप मध्ये आपल्याला सगळीकडे मिळतं, अवेलेबल असतं. हे मी 1 कप घेतलेलं आहे. त्यात मी अर्धा कप पाणी टाकते आणि हे मिक्स करून घेते. आपण ऑइल टाकणार आहोत. किती घेतलंय ते? हे 30 ml घेतलंय. 30 ml ऑइल टाकणार आहे 1 कप. आता जरा शाईन आली ना जरा. ऑइल टाकल्यामुळे शाईन येते त्याला. आता आपण त्याच्यात 1/2 टीस्पून बेकिंग पावडर टाकणार आहोत आणि 1/4 टीस्पून आपण याच्यात सोडा टाकणार आहोत, बेकिंग सोडा. ठीक आहे. आणि याला मस्त मिक्स करून घेऊया आपण. आता आपण याला ऑइल ग्रीस करून घेणार आहे. यात आपण बटर पेपर टाकलेला आहे. याला सगळीकडे आपण ऑइल लावून घेऊया. समजा आपल्याकडे बटर पेपर नसेल तर मग याला आपण ऑइल लावून त्यावर मैद्याची कोटिंग करायची. मैदा टाकून त्याने पण लागतं. आता हे बेटर आपलं त्यात टाकूया. हे आपण ब्लेंड करून घेऊ. आता आपण याला कुकरमध्ये ठेवूया आणि गॅस कमी करूया. आता हे आपल्याला किती वेळ ठेवायचं आहे? हे आपल्याला 25 मिनिटं. पण 20 मिनिटानंतर चेक करायचा आपला केक रेडी आहे की नाही. तर आपण चॉकलेट ट्रफलला लागणारं चॉकलेट क्रीम बनवून घेऊया. त्यासाठी मी हे चॉकलेट वापरले डार्क कंपाऊंड. याचे मी 3 तुकडे घेतले डार्क कंपाऊंडचे आणि त्याचे तुकडे करून घेतले. अशा प्रकारे याचे तुकडे करायचे. आता आपण कढईमध्ये ही व्हिपिंग क्रीम टाकणार आहे. 1 कप स्टार व्हिपिंग क्रीम आणि ही गरम करून घ्यायची आपल्याला. आणि यात मी चॉकलेट टाकते. डार्क कंपाऊंड आपण किती इतर यूज केलेला आहे, कारण जर आपण टाकलं ना तर आपला पटकन लवकर मेल्ट होताना. आता आपलं हे चॉकलेट ट्रफल जे आहे ते रेडी आहे. पूर्ण चॉकलेट वितळलेलं आहे क्रीममध्ये. आता मी गॅस ऑफ करते. त्याला थंड झाल्यावर आपण केकमध्ये टाकणार आहे. मध्ये केकच्या आणि याची डिझाईन बनवणार आहोत. म्हणजे हे बनवण्यामध्ये आपला केक पण बनतंय ना साईडला. दीर उठले देव. दीर दीर अडे बघ अडे बघ. चावते. दीर या गीता मॅडम या. मासा नाही येतो. मासा नाही खातो, मच्छी खातो. आता 25 मिनिटं झाली आहे. आपण केक बघूया. आपण केक आपला रेडी झालाय. त्याला आपण थंड करायला ठेवूया. थंड करून ठेवूया. थंड झाल्यानंतर आपण याला डेकोरेशन करणार आहोत. आपलं आता हे चॉकलेट ट्रफल रेडी आहे. असं असेल ना तेव्हा आपण ते केकच्या बेसवरती म्हणजे असं कन्सिस्टन्सी पाहिजे का? हा म्हणजे थंड करून घ्यायचं. हा थंड. आपला केक रेडी आहे. केक मी बाहेर काढून घेते. आता मी याला कट करून घेते. याला पण आपण 2 स्लाइस केलेत ना. 2 स्लाइस. 2 कट मारले आपण. 3 लेअर. 3 लेअर. ताईच्या आवडीचा केक झाला. हो. चॉकलेटी. आपण थोडंसं चॉकलेट टाकूया खाली. आपला केक खायला नको म्हणून आपण चॉकलेट लावतो, क्रीम लावतो.
आता मी हे सिरप लावून घेते, शुगर सिरप. शुगर सिरप. आणि शुगर सिरप जर आपल्याला बनवायचं असेल तर कसं बनवायचं? अर्धा कप पाणी घ्यायचं आणि त्यात 4 चमचे साखर टाकायची. आणि अर्धा साखर- कप पाणी, 4 चमचे साखर. 4 चमचे साखर. तर मी याच्यामध्ये चॉकलेट बाकी आपण पूर्ण हे पसरून घेऊया. चॉकलेट ट्रफल जे आपलं आहे. आता आपण ही पहिली लेअर लावणार आहोत. त्याला आपण सिरप हे करून घेऊया. आता हे आपण सिरप का लावतो? जो ब्रेड स्पंज आहे ना तो सॉफ्ट लागायला पाहिजे म्हणून आपण आहे ना हे लावतो. नाही तर सुका सुका लागेल आपल्याला. जरा ओलावं लागेल ना त्याला. ओला लागेल. ठेवते मी. मग ते चॉकलेट सँडविच सारखं झालं. पूर्ण चॉकलेट. ज्यांना चॉकलेट आवडत असेल तर त्यांनी ते मजा आहे मग इकडे. कोण कोण क्रीम नाही खात ना ते खा. हम्म. ठीक आहे, आता ही थर्ड लेअर लावून घेऊया आपण. याला पण शुगर सिरप लावूया आपण. याच्यावर ठेवूया. चॉकलेट अजून घट्ट व्हायला लागणार, आपल्याला टाइम लागणार. तोपर्यंत आपण हे असं ठेवूया, कारण की आपण जे लेअर करतो ना ते आपल्याला मेल्टेड चॉकलेट पाहिजे, थोडं घट्ट नाही पाहिजे, एकदम सॉफ्ट चॉकलेट पाहिजे. फक्त लेअरसाठी मला हे सॉफ्टच चॉकलेट लागतं. हे सॉफ्ट चॉकलेटच्या नंतर आपण जे हे घट्ट झालं ना का मग आपण याची डिझाईन बनवणार आहोत. फॅन खाली. थोडं पातळ, एवढं थिकनेस पाहिजे ना. आता हे आपण आयसिंग बॅगमध्ये भरून घेऊया. आता काय स्पेशल बनवलंय? टुडे स्पेशल चॉकलेट ट्रफल केक. अरे वा, हे भारी दिसतंय. छान दिसतं. डिझाईन मध्ये खायला पण मस्त आहे आणि लहान मुलं आवडीने खातात, कारण की त्यांना विथ आयसिंग क्रीम कोणाकोणाला आवडत नाही ना, तर ते चॉकलेट, ज्यांना चॉकलेट खूप आवडतात त्यांच्यासाठी स्पेशल हा चॉकलेट केक आहे. आणि ज्यांच्याकडे बीटर मशीन नाही आहे तो हा केक सगळे बनवू शकतात, म्हणजे घरात पण बनवू शकतात. नक्की हा केक तुम्ही घरी बनवा. कमेंट करून सांगा तुम्हाला कसा वाटला. चॉकलेट ट्रफल केक हा केक तुम्ही क्रिसमसमध्ये जेव्हा तुम्हाला पाहिजे घरी कोणीही बनवू शकता, त्याला बीटरची वगैरे काहीच गरज नाही. हा केक तुम्ही बनवा घरी आणि मला कमेंट करून सांगा की हा केक कसा झाला आहे. आणि नक्की लाईक करा व्हिडिओला आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आमचं व्हिडिओ जर तुमका आवडलं असतं तर व्हिडिओ तुम्ही घरी नक्की ट्राय करा, कारण खूप टेस्टही सुंदर आणि चॉकलेट ट्रफल केक मुलांका पण खूप आवडतो, लहान मुलांका. त्यामुळे नक्की आणि नक्की ट्राय करा आणि आमच्या व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब करू विसरू नका. चला मी तुम्हाला एक क्वेश्चन करतो. तुम्हाला इकडे येऊन कसं वाटलं? मला इथे खूप चांगलं वाटलं आणि मावशी तुम्हाला खरंच खूप थँक्यू की मला तुम्ही इथे येण्याचा चान्स दिला. माझी खूप इच्छा होती आणि माझी मामीला खूप इच्छा होती की मी इथे येऊन रेसिपी बनवावी, केक बनवावा. मामीने मला खूप फोर्स केलेलं की तू तिथे जा शुभांगी कीरकडे आणि रेसिपी बनव. थँक्यू फॉर मामी आणि थँक्यू तुम्ही मला बोलायल्याबद्दल लवकरात लवकर रिप्लाय दिला की ये लवकरात लवकर रेसिपी बनवायला. थँक्यू, मला खूप चांगलं वाटलं इथे येऊन. थँक्यू मावशी. असं तुला परक्यासारखं काय नाही वाटलं? बिलकुल नाही वाटलं. कम्फर्टेबल वाटलं? वाटले कम्फर्टेबल होतं? हो, कम्फर्टेबल पण वाटलं, एकदम चांगलं वाटलं. आणि असं काय फिअर कॅमेरा फिअर असं नाही नाही, होतं? काहीच नाही वाटलं. असं वाटलं की घरगुती असं आपलं असतं घरात तसंच वाटलं. काय असं हे नाही वाटलं की आपण कोणत्या नवीन लोकांकडे आलो आणि कुठे भेटलो, असं काहीच नाही. आपले घरातले असे असताना तसे झाले. खूप चांगलं वाटलं इथे येऊन. तुला कसं वाटलं? मला पण खूप छान वाटलं आणि इथे इसर येऊन आपण कसं वेगवेगळ्या रेसिपी ट्राय करू आणि कसा बनवू. इतक्यात तर आपण घराकडे पण बनवतो, पण इकडे येऊन आपण कसा ती रेसिपी करू शकतो समोरासमोर त्या शिकायला गावला. म्हणजे आणि एक्सायटेड मी होते इसर येऊ, तर ती पण आनंद वाटतो. आणि खास करून दिलला भेटायला, खास करून दिल पण दिलला बघायला दिल आम्ही आले होते, मग ती पण एक इच्छा पूर्ण झाली. अरे वा. दिलला भेटायला काय झाल्या? आणि आम्हाला तुमचे केक खूप आवडले. खूप आवडले. म्हणजे ते म्हणजे बोलतात ना, केकच्या शॉपमध्ये गेलो तर मी जर कोणते चूज करतो ना, आपण टॉपमध्ये चूज करतो, ते दोन्ही केक तुमचे तसे भारी होते. थँक्यू. चला.
आमच्यातर्फे पण तुम्हाला थँक्यू.